आज आपण बनवूया व्हेज सोया किमा। एक वाटी सोयाबीन घेऊन ते स्वच्छ धुवून आपण 1 तास भिजून ठेवायचे आहेत। सोयाबीन शक्यतो बारीक आणायचे आहेत, जर बारीक नसतील तर जाडवाले पण चालतील। ते भिजल्यावर आपण पाणी काढून बारीक वाटून घेणार आहोत। वाटताना त्यात मिरची, आलं आणि लसूण घेऊनच वाटायचे आहे। त्याचबरोबर 2 टोमॅटोची प्युरी पण बनवून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण टोमॅटोची प्युरी आणि भिजवलेला सोया वाटून घेतलेला आहे। कढईत 4 चमचे तेल घेऊन ते गरम झाल्यावर त्यात तेजपत्ता टाकायचा आहे। मग थोडे जिरे घालायचे आहे। त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे। कांदा शिजत आल्यावर आपण त्यात हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकून चांगले परतून घ्यायचे आहे। हा मसाला शिजत आल्यावर आपण ह्याच्यात टोमॅटोची प्युरी टाकूया आणि तीही चांगली परतून घेऊया। अगदी थोडासा पाणी टाकून हलवून घ्यायचे आहे। आता आपण जे सोयाबीन वाटलेले आहेत ते सुद्धा टाकूया आणि लगेच परतून घेऊया। वाटलेल्या भांड्यात थोडा पाणी टाकूया आणि तोच पाणी आपण टाकणार आहोत, जेणेकरून ग्रेव्ही आपली थोडी जाडसर होईल। चवीनुसार मीठ टाकून परतून घेऊया। आता हा खिमा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला तेल सुटेल आणि नंतर आपण झाकण देऊन थोडा वेळ ठेवून देऊया। तुम्ही पाहू शकता याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि याचा सुगंध पण एकदम छान येत आहे। यावर आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया आणि वर कोथिंबीर टाकून सर्व करूया। आपला यम्मी असा व्हेज सोया किमा तयार आहे। हॅलो तडका फॅमिली, कसे आहात आपण? बरेच दिवसांनी आपली भेट होत आहे। तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद। तुम्ही माझ्या रेसिपींना भरपूर सपोर्ट केल्याबद्दल आणि ह्याच सपोर्टमुळे मला चांगले प्रोत्साहन मिळते, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन रेसिपी बनवून आणणार आहे। तर मंडळी, उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे। या नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा। मंडळी, या 9 दिवसात आपण नवीन खेळ खेळणार आहोत, ज्याचं नाव आहे नवरात्री क्विज। तर याचा मी तुम्हाला बेसिक रूल सांगणार आहे। नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी मी दुसऱ्या दिवशी होणाऱ्या रेसिपींबद्दल एक प्रश्न विचारणार आहे, ज्याचे उत्तर तुम्हाला कमेंटद्वारे कळवायचे आहे आणि तेही व्हिडिओ अपलोड होण्याच्या अगोदर। जो कोणी पहिला रेसिपी गेस करेल तो ठरणार आहे विजेता। अशाच प्रकारे 9 दिवस 9 रेसिपी आणि 9 विजेता। तर मंडळी, आजचा प्रश्न आहे, मी हिंदीमध्ये बोलते जेणेकरून सर्व ऑडियन्सला कळेल। होती है तो ये है नमकीन, मगर खाते हैं उसे मीठे के साथ। मंडळी, परत ऐका। होती है तो ये नमकीन, मगर खाते हैं उसे मीठे के साथ। चला तर लवकर गेस करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा। तर मंडळी, मी तुम्हाला एक हिंट देते, आपल्या ह्या सर्व रेसिपी गुजराती रेसिपी असणार आहेत। टाटा, बाय बाय। अशाच नवनवीन रेसिपींसाठी खवई तडकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।